Hello everyone, my name is Mahesh Suryavanshi and I am from यवतमाळ. मैं हिंदी ज़्यादा कुछ लिखता नहीं, पर आते आते बस में मुझे कुछ लाइनें याद आ गई तो मैं वो तैयार किया आपके लिए. मुझे यहाँ पे पता चला कि हिंदी भी पेश करने वाली है, इसलिए मराठी भी पेश करूँगा और हिंदी भी पेश करूँगा. पहली मेरी एक मराठी हिंदी पोएम है. हो सके तो इतना करना, हो सके तो इतना करना, हो सके तो इतना करना, प्यार माँ के जितना करना. हो सके तो इतना करना, प्यार माँ के जितना करना. जिसको भी तू चाहेगा, जिसको भी तू चाहेगा, याद रख उसे अपना करना. प्यार माँ के जितना करना. और बात ये तू मत भूल, और बात ये तू मत भूल, पहले अपना सच सपना करना. प्यार माँ के जितना करना. देख अच्छा इंसान बनेगा तू प्यारे, देख अच्छा इंसान बनेगा तू प्यारे, बस बुराइयों को दफन करना. प्यार माँ के जितना करना. प्यार जरूर समझेगा तुझे, प्यार जरूर समझेगा तुझे, सीख जाएगा तू भी मोहब्बत करना. हो सके तो इतना करना, प्यार माँ के जितना करना. एक और हिंदी पोएम सुनाना चाहूँगा. मेरी कलम, जिस कलम से मैं लिखता हूँ वो कलम मुझसे बोलती है कि मेरी कलम ने मुझसे पूछा किसके लिए लिखते हो. मेरी कलम ने मुझसे पूछा किसके लिए लिखते हो, किसके लिए मुझे पल पल चलाते हो. मेरी कलम ने मुझसे पूछा किसके लिए लिखते हो, किसके लिए मुझे पल पल चलाते हो. अफसोस नहीं मुझे उस चलाने का, नाराज़गी भी नहीं. अफसोस नहीं मुझे उस चलाने का, नाराज़गी भी नहीं. बस मुझे पता तो होना दोस्त, तुम आखिर मेरे साथ किसके लिए सजते हो. मेरी कलम ने मुझसे पूछा किसके लिए लिखते हो, किसके लिए मुझे पल पल चलाते हो. मुस्कुराते कभी रोते कभी, कभी कभी थोड़ा गुनगुनाते भी हो तुम मेरे साथ. मुस्कुराते कभी रोते कभी, कभी कभी थोड़ा गुनगुनाते भी हो तुम मेरे साथ. जरा बता तो दो ना दोस्त, तुम मेरे साथ आखिर इतना क्यों बरसते हो. मेरी कलम ने मुझसे पूछा किसके लिए लिखते हो, किसके लिए मुझे पल पल चलाते हो. और एक मराठी कविता आहे, सुप्रसिद्ध कवी केशव खटिंग म्हणून यांची कविता आहे. सगळ्यांना माहीत असेल, कदाचित कुणी ऐकली नसेल. त्या कवितेचं एक ध्रुवपद म्हणजे 2 ओळी घेऊन त्यांना मी पुढे माझ्या शब्दामध्ये वाढवण्याचा प्रयत्न केला. ती थोडी चाळीमध्ये आहे आणि थोडी गावरान भाषेमध्ये पण आहे. सगळ्यांना समजेल अशी आशा करतो. कवितेचं शीर्षक असं आहे की पिंपळाचं पान जसं उगवताना लाल ग, लाल ग सके सके तसे तुझे गाल ग. तर हे ध्रुवपद आहे, याला मी पुढे माझ्या शब्दामध्ये वाढवलेलं आहे की पिंपळाचं पान जसं उगवताना लाल ग. टाळ्या नाही तुमच्या. पिंपळाचं पान जसं उगवताना लाल ग, लाल ग सखे तसे तुझे गाल ग, लाल ग सखे तसे तुझे गाल ग. ह्या झाल्या कवी सुप्रसिद्ध केशव खटिंग यांच्या ओळी. यापुढे मी माझ्या ओळी मांडतो. नजर तुझी धारदार तलवारीची धार ग, नजर तुझी धारदार तलवारीची धार ग, अन धार ग माझ्या दिलावरती वार ग, अन धार ग माझ्या दिलावरती वार ग. चालण्याची अदा तुझी अनोखीच फार ग, चालण्याची अदा तुझी अनोखीच फार ग, अन फार ग माझ्या दिलावरती वार ग. दिसणं तुझं रूप जसं अप्सरेचं रूप ग, दिसणं तुझं देखणं अप्सरेचं रूप ग, रूप ग मला आवडते तू खूप ग, अन रूप ग मला आवडते तू खूप ग. तुझ्या माझ्या प्रेमाची पेटवू मशाल ग, तुझ्या माझ्या प्रेमाची पेटवू मशाल ग, मशाल ग सखे लाल तुझे गाल ग, मशाल ग सखे लाल तुझे गाल ग. पिंपळाचं पान जसं उगवताना लाल ग, अन लाल ग सखे तसे तुझे गाल ग, अन लाल ग सखे तसे तुझे गाल ग. अजून एक मराठी कविता आहे. एक मित्र त्याच्या मैत्रिणीला डेटवर घेऊन जातो आणि तो मला काहीतरी सजेशन विचारतो. तर मी मराठीमध्ये त्याच्यासाठी काही ओळी लिहिली आहेत की जेव्हा तुम्ही कॅफेमध्ये जाल, बसाल अम्ब्रेला कॅफेमध्ये, एक कप चहा दोघात पुरा होईल बघ. मी त्याला सांगतोय माझ्या मित्राला की एक कप चहा दोघात पुरा होईल बघ.
पहिला घोट तू घे, दुसरा तीही घेईल मग. एक कप चहा दोघात पुरा होईल बघ. तू बोल पहिला शब्द काहीतरी सुरुवातीला, तू बोल पहिला शब्द काहीतरी सुरुवातीला, नंतर तीही बोलेल काहीसा वेळ जाईल बघ. एक कप चहा दोघात पुरा होईल बघ. हळूच विचार तिला अजून काही हवंय का, तुझ्या मैत्रिणीला हळूच विचार तिला अजून काही हवंय का, ती हसून नाही म्हणेल मग तू खुश होशील बघ. एक कप चहा दोघात पुरा होईल बघ. ती काहीशी लाजेल बघ तुला बोलते वेळेस, ती काहीशी लाजेल बघ तुला बोलते वेळेस, तू मग मुद्द्यावर येशील तिला काहीस कळेल मग. ज्या कामासाठी गेला त्याच्यासाठी तू मग मुद्द्यावर येशील तिला काहीस कळेल मग. एक कप चहा दोघात पुरा होईल बघ. तू विचार निसंकोच होकार नकार बघूच नंतर, कारण त्याच्यासाठीच गेलो. तू विचार निसंकोच होकार नकार बघूच नंतर, मला खात्री आहे तीही होकार देईल बघ. एक कप चहा दोघात पुरा होईल बघ. पहिला घोट तू घे, दुसरा तीही घेईल मग. एक इमोशनल कविता आहे मराठी, आताशा नावाची. आताशा म्हणजे आता. आताशा तुला कळले असेल शब्दांचे ते अर्थ माझ्या. मला माझी सखी सोडून गेली, कल्पना करा, गेली नाही तशी. त्या काही ओळी मांडलेल्या आहेत मी की आताशा तुला कळले असेल शब्दांचे ते अर्थ माझ्या सोबत हेही कळले असेल नसतात कविता व्यर्थ माझ्या. आताशा तुला कळले असेल शब्दांचे ते अर्थ माझ्या सोबत हेही कळले असेल नसतात कविता व्यर्थ माझ्या. आणि आसवांच्या किंमत माझ्या तू कधीच केली नाहीस. आसवांची म्हणजे अश्रूंची, टीयर्स म्हणतो आपण त्यांना. आसवांची किंमत माझ्या कधीच केलीच नाहीस तू, तू झालीस सुखी आणि केलास सुखाचा अनर्थ माझ्या. आताशा तुला कळले असेल शब्दांचे ते अर्थ माझ्या. कित्येक अशा माझ्या वेळा निसंकोच मी तुला दिल्या, कित्येक अशा माझ्या वेळा निसंकोच मी तुला दिल्या, नंतर समजले तुझ्याचमुळे झाला वेळा खर्च माझ्या. आताशा तुला कळले असेल शब्दांचे ते अर्थ माझ्या. कविता लिहून तुझ्याबद्दल व्यक्त व्हायचो मी तेव्हा, कविता लिहून तुझ्याबद्दल व्यक्त व्हायचो मी तेव्हा, आता मात्र तूच बनलीस विरह गीताचा भावार्थ माझ्या. आताशा तुला कळले असेल शब्दांचे ते अर्थ माझ्या. शेवटच्या ओळी, विश्वासाचं नातं म्हटल्यावर मी तुझं उदाहरण द्यायचो, विश्वासाचं नातं म्हटल्यावर मी तुझं उदाहरण द्यायचो, तू मात्र ठरली नाहीस विश्वासाला सार्थ माझ्या. आताशा तुला कळले असेल शब्दांचे ते अर्थ माझ्या. आताशा तुला कळले असेल शब्दांचे ते अर्थ माझा. एक शेवटची छोटीशी कविता सादर करतो आणि थांबतो. पावसाचा ऋतू चालू आहे, एक इमोशनल कविता आहे. तशीच माझी सखी सोडून गेली अशी कल्पना पुन्हा करा आणि पुन्हा काही ओळी मांडतो. शेवटची कविता, कवितेचं शीर्षक आहे टाळतो मी आता. तसे पावसात भिजण्याचे टाळतो मी आता. तुम्हाला गझल माहीत असतील ना सगळ्यांना, गझलचे शेर काही आहेत. तसे पावसात भिजण्याचे टाळतो मी आता, तुला न आठवण्याचे वचन पाळतो मी आता. तसे पावसात भिजण्याचे टाळतो मी आता, तुला न आठवण्याचे वचन पाळतो मी आता. नभ दाटून येतो आताही काळजाचा माझ्या, नभ दाटून येतो आताही काळजाचा माझ्या. सॉरी, नभ दाटून येतो आताही काळजाचा माझ्या. कडाडणाऱ्या विजेने आठवणी जाळतो मी आता. तसे पावसात भिजण्याचे टाळतो मी आता. पाऊस सरी कमी पडतील सखे आसवा समोर माझ्या, पाऊस सरी कमी पडतील सखे आसवा समोर माझ्या. पण आताही तुला आठवून अश्रू ढाळतो मी आता. तसे पावसात भिजण्याचे टाळतो मी आता. आता जरी आली आठवण मला तुझी सखे, आता जरी आली मला आठवण तुझी सखे, असाच स्वप्नात तुला निहाळतो मी आता. तसे पावसात भिजण्याचे टाळतो मी आता, तुला न आठवण्याचे वचन पाळतो मी आता, तुला न आठवण्याचे वचन पाळतो मी आता. थँक्यू व्हेरी मच.